तर पाऊस आपला जोरात आहे आणि आपला बंगला पण एकदम जोरात आहे. पाठी जर आता छत्री काढल्यावरती आता तुम्ही बघा. आणि इकडे आपली कार बघा भिजते आहे. आणि इकडे बंगला बघा मस्त येलो येलो बंगला, लाल लाल पत्रे. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता बघा मी तुम्हाला आपल्या या घराची होम टूर तर दाखवेलच. म्हणजे घर एवढ्या महिन्यानंतर मम्मीला आपण घरी नेल्यानंतर हा घर आता कसं आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण सुरुवातीला तुम्हाला बाहेर खुकू आवाज येत असेल. आणि मी न विसरता एक काम केलेलं आहे. पण मला मारी बिस्किट नाही मिळाले म्हणून मी पार्ले बिस्किट घेतो. आणि तुम्हाला समजलंच असेल मी असं का म्हणतोय. तिकडे बघा सर्व घेतलेले आहेत. हे 3 घेतलेले आहेत पहिले. हे आपण इथे ठेवणार आहे. 1 2 3. का तर आपले पाहुणे आहेत. चला चला खाली चला, खाली चला, खाली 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 खाली. तर आता इथे आमचे गेटचे पहरेदार 3 पहरेदार आहेत. चला चला बाहेर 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 चला, बाहेर चला, बाहेर चला. आणि इकडे तुम्ही बघू शकता सर्व हिरवं हिरवं झालं बघा. मस्त क्रिकेट ग्राउंड झालेलं सर्व. सर्व टाकुल्याची भाजी, टायकुल्याची भाजी, टाकल्याची भाजी जे म्हणतात ते आलेलं आहे सर्व. डॉग्सला तर मी बिस्किट देतोच आहे. पण आपल्या घरी जेवढे लाईट्स आहे ना सर्व डिम पेटतात आहेत. तर मला इकडे आमच्या इकडे MSEB असते, MSEB. तर तिकडे जाऊन मला कंप्लेंट द्यायची. तर ह्यांना असं खायला देतो पहिला आणि मग तिकडे कंप्लेंट करायला जातो. हा कशाला खोकतो एवढा? ह्यांना खाऊ द्या. ह्यांना 3 दिलेत, अजून 3 देतो आहे. पण ते कसे ऐकत नाही ना. हे बघा किती महिन्यांनी खात असतील आमचे डॉगी. हे बघा आता किती पातळ आहे बघा. हे पण बघा किती पातळ आहे. आणि थोड्या दिवसांनी बघा लागले भोकायला. आता मी जातो MSEB ऑफिसमध्ये. कारण कंप्लेंट द्यायची आणि तुम्हाला लाईटी दाखवतो. म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की असे सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. की लय दिवस आपण खूप दिवस जर घर बंद ठेवलं, आपलं घर बंद ठेवलं तर कसं होतं बघा. लाईट लावतो बघा. आता पेटली. पहिला तर फॅन बघा किती स्लो चालत होता. एकदम स्लो चालतो बघा. ते झालं. आणि तुम्हाला आता आतली दाखवतो. आपलं जे बेडरूम आहे ना तिकडचं दाखवतो बघा. हे आपलं बेडरूम. आणि मी इकडे आता लाईट पेटवतो बघा. हे बघा कशी डिम डिम होते बघा. तर हे बघा असं. आता तर ठीक आहे. आता थोड्या वेळाने तर एकदम व्यवस्थित झालेले आहेत. हे आपले कागद इकडे ठेवलेत. आणि आपले अजून 3 आहेत ते घेऊन जातो बाहेर, त्यांना देतो. वा वा वा. तुमच्याशी बोलायच्या अगोदर मी तुम्हाला समोरचं एकदम हे दाखवतो, सीन दाखवतो. बघा झाडं बघा कशी दिसतात. एकदम मोठी झाली. परत आली. चला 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 खाली चला, खाली चला, खाली चला. तर तिकडे जाऊन मला कंप्लेंट द्यायची. तर पहिलं ह्यांना खायला घालूया आपण. चला बाबू लोक खाली चला. चला हे बघ इकडे ये, इकडे ये. हे बघा हे झाड बघा किती झालं बाबा. गवती झाड बघा किती झालं. आणि सर्व मस्त झाले होते. चला चला चला. खाल्लं का सर्वांनी बाहेरचं? खाल्लं. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, मी इकडे आता घराच्या आतमध्ये 2 वेळा सरकलो. म्हणजे घसरलो मी, पण पडलो नाही. तर इकडे बाबा रिस्क आहे पावसाचं. सर्व घसराघसरी इकडे सर्व होते. सर आपले डॉगी तर खातात आहे. आता आपण जाऊया आणि आपली कार पण चालू आहे का आपण बघूया. चला इकडे गाडीची जमीन लावूया. चला बाबू बाय बाय. बुबू बाय बाय. तरी घेतली. खूप दिवसांनी गाडीत बसलेलो आहे. बघूया आपली ऑटोमॅटिक विंडो चालते काय. एकच आहे आमच्या गाडीत ऑटोमॅटिक विंडो. चालते बाबा, चालते. गुड गुड गुड. पण जराशी अशी म्हणजे एकदम स्मूथ नाही झालं ते. चला पहिली स्टार्ट देऊ. 3 2 1. वा वा वा. ह्याला म्हणतात गाडी.
समोर बघू शकता, असं वाटतं ते पूर्ण क्रिकेटचा ग्राउंडच झालाय बघा. सर्वीकडे हिरवे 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 बघा. फक्त आपला जो रोड आहे जो तोच एकदम व्यवस्थित आहे, बाकी सर्वीकडे बघा ग्रीनरी ग्रीनरी आहे. आणि हीच मजा असते कोकणात पावसात फिरायची. एकदम बघा कसं मस्त वाटतंय. इकडे तुम्हाला मला सांगायचं आहे की गाडी चालवायची जी मजा होती ना, जी मला मजा पहिली यायची ती आता पण मला येते. असं नाही की मला एकदम बोर होतं की नाही, पण बघा मी कसं आल्या आल्या एवढं दमलो असून ट्रॅव्हलिंग करून पण मी गाडी काढली. हा तो रिझन होता. मी बाईकनी पण जाऊ शकत होतो, पण आता कार शिकलो आहे ना, तर कार चालवलीच पाहिजे आपण. तेवढाच हात बसेल. कसं मुंबईला कसं कार आपल्या हातात नसते, आता गावीच आपली कार आहे आणि आपल्या हातात सुद्धा आहे, तर आपण चालवली पाहिजे ती व्यवस्थित. तरच जाऊन आपण एक चांगलं ड्रायव्हर बनणार. तुम्ही समोरचाच रस्ता बघा कसं हिरवगार वाटतंय, मस्त एकदम ग्रीन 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 ग्रीन. बघायला किती छान वाटतं बघा. परत बघितलं तुम्ही घसरलं तर बघितलं काय. तर आता बघा मी MSEBच्या ऑफिसमध्ये जाऊन आलो आमच्या एरियातल्या, आणि त्यांना सांगितलं की अशी लाईट ऑन म्हणजे एकदम लाईट डीम होते. तर जे ते काय म्हणले ते ती वायर असते ना पोलाची वायर, त्याला ती ॲल्युमिनियमची वायर असते, त्याला म्हणजे असं पावडर लागते. तर ते पावडर ते काढतील आणि ते येतील, तर लंच झाल्यानंतर ते आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. चला मग तुम्हाला घराची टूर दाखवायची आहे की आता घर आपलं एवढ्या दिवसांनी कसं दिसतंय. स्टार्ट आपण बाहेरूनच करूया, इकडूनच स्टार्ट करूया. छत्री मी जरा साईडला ठेवतो. ओके, छत्री. आणि सर्वात आधी तुम्हाला जर इकडे दिसत असेल चेंज, सर्वात मोठा चेंज जे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगत होतात की एक लोखंडी दरवाजा बसवून घे, तर इकडे बघा आपला आतला दरवाजा तर आहेच, त्यासोबत आपला लोखंडी दरवाजा आपण बसवलेला आहे, त्याला कलर करायचं काम राहिलेलं आहे, ते एक झालेलं आहे. आता आपण जाऊया खाली, असं गोल गोल फिरून बघूया आणि मग आता एकत्र पण वरती नंतर जाऊया, कारण आता मला जरा डाऊट वाटतं सर्व घसरणं, सर्व स्लिपरी असेल इकडे. आज मी आल्यापासून 3दा घसरलेलो आहे, पण एकदा पण पडलो नाही. पाय एकदम आरामात टाकावं लागतं. आपलं आंब्याचं झाड बघा, वा वा वा. पण त्याबरोबर त्याच्यासोबत ते वेगवेगळे असे वेगवेगळे झाडं पण येतात आहेत, त्याला आपल्याला कापायला लागतील. इकडे बघा सर्व, हा बघा किती मस्त वाटतं पिंकमध्ये. ते लिंबूचं झाड आणि आपलं ते चिक्कूचं झाड आहे तिकडे. ही आपली कुंडी मुंबईवरून आणली होती. ही आपली तुळस बघा किती मोठी झाली. जेव्हा ग्राउंडमध्ये असते तर तुळस खूप मोठे होते. आणि इकडे आपले कुंड्या ठेवले. बाहेरून आपला घर असा दिसतो आहे. इथे पण बघा, वा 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 वा, छान छान छान. तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ बघा, जेव्हा घर बांधलं होतं आणि काय असं नाही केलं होतं ना, तेव्हा घर बघा आणि आत्ता बघा. इथं पूर्ण गार्डनसारखं वाटतंय. मी बोललो आपण बोललो होतो ना, जसं वर्षानुवर्षांनंतर चेंजेस किती होणार तेवढं अजून छान वाटेल बघा. वा वा वा. आता ह्या माडामध्ये पण काहीतरी वेगवेगळं आपलं ग्रो झालं, त्याला पण आपल्याला कापायचं आहे. ओके. आणि जर पुढे बघायला गेलं तर हा पण माडामध्ये थोडा ग्रो झालेला आहे, हा एवढा ग्रो झालेला आहे. थोडंसं फॉल्ट दिसतोय, आपण चेंजेस करूया. आणि इथे बघायला गेलं की हा पण माड बघा, हा चांगला ग्रो झालेला आहे. ह्याची जरा मला हाईट चांगली वाटते. हा हाईट झाला, कारण सुरुवातीचे 2 आहेत ना ते जास्त हाईटवाले नाही आहेत. ह्याची पण हाईट छान झालेली आहे. इथे बाकी तुम्ही बघू शकता हा किती आहे मोठा झालेला. ते आपली पाण्याची टाकी पण आहे, आपला तसा पंप आहे बघा, किती जाळं लागलेलं आपल्याला पुसायला लागेल, सर्व साफ करायला लागेल. आपली टाकी तर आहेत, वाईट टाकी आपली. ही टाकी पण पाऊस आहे तर ऑब्व्हियसली भरलेला. वा वा वा. तिथे तर पूर्ण जंगल झालेलं आहे. पूर्ण आपण, तुम्हाला माहिती असेल
की आम्ही लास्ट टाईम हे पूर्ण कापून टाकलं होतं. तर बापरे सर्व ग्रो झालेलं आहे बघा पूर्ण. माहिती आहे ना एक आपण जे पडलं होतं लास्टच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असं. तिकडे बघितलं म्हणजे ते आपले डॉग्स येतात तिकडे. वा वा. आणि तिकडे इकडून पाठी झालं असं काय हे वाटतंय पाऊस गेल्यानंतर तिकडे झालं तर तिकडे सरकायला व्हायचं घसरायला व्हायचं. तिकडे पण बघा तो झाड तो माड आपला. आणि इकडे तुम्हाला दाखवायचं इकडे ना तो खड्डा होता बघा पाण्याचा तो बघा कसं पाणी भरलं आहे बघा. रूम बीम आपले एकदम व्यवस्थित आहे. लास्ट टाईम आपण रूम दाखवले होते तुम्हाला तसेच आहेत आतमध्ये एकदम व्यवस्थित. फक्त मला जरा सांभाळून चालायला लागतं इकडे. तर तुम्हाला आता हा अशा आउटर म्हणजे आपले प्लांट्स किती ग्रो झाले आपले झाडं किती ग्रो झाले ह्याची मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं. आता नंतर आता बघा पाऊस येतो म्हणून मी आता जरा घरी आतमध्ये जातो आणि घरी कसं आहे तेही तुम्हाला दाखवतो. त्याचं बंद घर ना किती पण काय गेलं ना किती पण साफ करून गेलं ना तरी त्याचं परत ते डस्टी होतोच. आता इकडे बघा पाऊस आलेला आहे आणि मी आतमध्ये जातो आता. किती पण पाऊस आला तरी मी धावू नाही शकत. ही चप्पल इकडेच काढूया आपण. पावसात बघा कसं दिसतंय कोकण आमचं मस्त ग्रीन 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 वाटतंय बघा. आता हाच व्ह्यू तुम्ही म्हणाल ना तर वरतून एकदम वेगळं दिसेल पण आता नाही आपण नंतर. आणि ही बाटली मी इकडेच ठेवली होती विंडोवर तर कारण पाय धुवायला बघा. मग तुम्ही इकडे पाऊस बघू शकता एकदम जोरात आलेला आहे पाऊस. आणि आपलं बास्केटबॉलचं रिंग पण आहे तिकडे. बाबा चला आपण आतून जाऊया आता. आणि तुम्हाला इकडे दिसत असेल हे सर्व सामान आपलं गिझर आहेत बघा. गिझर लावायचं आहे. ते जनरेटर आहे. हे आपलं झुंबर आहे. हे सर्व आपल्याला लावायचं आहे. बाकीचं काय आपलं आहे तसंच आहे सर्व घर. पण थोडंसं डस्टी झालं आहे म्हणजे थोडंसं जाळं लागतं ना तसं झालं आहे. हे बघा आपला रूम हा आपला बाहेरचा रूम हा आपला किचनमध्ये लाईट आली का बघूया आपण जरा. आली पेटली पेटलं फॅन चालू होतं का बघूया. ओके. आणि हा आपला बेडरूम तुम्हाला दाखवलं होतं तसंच. आणि आता तुम्हाला मी थोड्या वेळानंतर वरच्या रूमची सुद्धा टूर देईल. आणि आता मी इकडे काय करणार आहे काय खाणार आहे तर मी तुम्हाला दाखवलं होतं वाटतं गाडीत की मी काय आणलं होतं. तर मला ओटचे पाकिट आणले होते. ओटचे पाकिट मी माझ्या बॅगेतच ठेवलेत. तर ते मी ओटचे पाकिट खाणार आहे. आणि आता जरा मी रेस्ट करतो कारण ते कंप्लेंट देणं पण गरजेचं होतं. कारण आता कंप्लेंट दिली तर ते थोड्या वेळानंतर थोड्या तासानंतर येतील. जर अजून डिले केलं असतं तर ते उद्या आले असते. मला आज रात्र तर काळोखात राहायला लागलं असतं. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट्स बघितला. कालचा व्हिडिओ म्हणजे मी ज्या ट्रेनमधून आलो होतो मुंबई टू रत्नागिरी म्हणजे जनशताब्दी एक्सप्रेस. आणि तो कोच होता विश्वडोम कोच. त्या कोचमधून आलो होतो. त्याच्यामध्ये कमेंट्स बघितल्या मी आणि काय काय गोष्टी मी नाही सांगितल्या होत्या त्या तुम्ही कमेंट्समध्ये विचारल्यात. जसं ट्रेनचा नंबर आहे 12051. परत रिपीट करतो 12051 माओ जनशताब्दी एक्सप्रेस MAO आणि जनशताब्दी असं त्या ट्रेनचं नाव आहे. आणि ही ट्रेन 5:10ला CST वरून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुटते. ती रत्नागिरीला 11:15ला येते. 11 स्टॉप्स घेते. पहिला आहे CST आपली 5:10ला. मग दादर 5:18ला. मग ठाणे 5:43. पनवेल 6:23. चिपळूण 9:40. रत्नागिरी 11:15. कणकवली 13:36. कुडाल 14. सावंतवाडी रोड 14:20. थिविम 15 म्हणजे 3 वाजता. आणि मडगाव 4:30 वाजता म्हणजे 16:30. ही टोटल 11 स्टॉप्स घेते. आणि रत्नागिरी आणि ठाण्याच्यामध्ये ही CST दादर ठाणे पनवेल चिपळूण आणि रत्नागिरी ह्या स्टॉप्सला थांबते. बाकी जर तुम्ही व्हिडिओमध्ये कुठे स्टॉप्सला बघितला असाल तर ती कुठेतरी क्रॉसिंगला थांबली असेल म्हणून त्या स्टेशन्सला थांबली. रत्नागिरीला पोचेपर्यंत हे 6 स्टॉप्सच घेते. परत मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो की ह्या ट्रेनमध्ये 3 टाईप्स ऑफ तिकीट्स आहे. एक म्हणजे नॉर्मल सिटिंग जी 200 रुपये आहे. एक जी AC ची सिटिंग
जी 750 रुपये किंवा 600 रुपये किंवा 750 रुपयेपर्यंत जाईल. आणि जे विस्टाडोम कोच जो लास्टचा एकच डब्बा आहे ज्याच्यामध्ये मी ट्रॅव्हल केलं त्याची फीस असेल 1,500 म्हणजे 1500 टू ऑर 1600 या दोघांपैकी एक, जसे डेज असतात तसे. आणि ही ट्रेन ऑल डेज आहे म्हणजे मंडे ट्यूसडे वेडनेसडे थर्सडे फ्रायडे सॅटर्डे आठवड्यातून एक दरवेळी म्हणजे दर दिवशी ही ट्रेन चालते. आणि विस्टाडोम कोच जेव्हा ही मुंबईवरून जाते गाडी, मुंबई टू रत्नागिरी व मुंबई टू गोवा ही जेव्हा गाडी जाते तो विस्टाडोम कोच हा लास्टला असतो. मग तुम्ही आणि दिवसातून सुट्टे म्हणजे बघा सकाळी जे सुट्टे ते दिवसभर असते ना, सकाळी 5 वाजल्यापासून ते 11:30पर्यंत म्हणजे तुम्हाला पूर्ण निसर्ग बघता येतं. पण जेव्हा ही ट्रेन गोवा किंवा मडगाव टू CST जाते ही संध्याकाळी सुटते, तर तुम्हाला फक्त 1-2 तास बघायला मिळेल आणि नंतर मग काळोखात ती ट्रेन असणार. म्हणजे त्या डब्याचं एवढं तुम्ही काय सिनरी बघू नाही शकत. आणि मोस्टली मुंबई टू गोवा जाताना म्हणजे मुंबई टू मडगाव जाताना ही लास्टला डब्बा असतो. पण मडगाव टू जेव्हा CST जाते तेव्हा हा पहिला डब्बा असतो. तर पार्टचं जे तुम्हाला सर्व दिसत होतं कालच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला काहीच दिसणार नाही. तर ह्या गोष्टीचं तुम्ही म्हणजे लक्षात ठेवा आणि त्यानुसार ही बुकिंग करा. आणि सांगतोय की ह्या ट्रेनमध्ये आणि ह्या कोचमध्ये जायला आणि बाकीचे जे ब्लू डबे आहेत आणि हा लास्टचा जो कोच आहे विस्टाडोम कोच त्याची आपल्याला रिझर्वेशन करायला लागते. हे सर्व रिझर्वेशन केल्यानंतरच आपल्याला पॉसिबल होतं. आणि मी ट्राय करेल तुमच्या जसे कमेंट्स असतात, जसं आजच्या व्हिडिओमध्ये जर काय कमेंट्स असतील तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर किंवा आन्सर द्यायचा ट्राय करेन. आय गेस ट्रेनबद्दल तुम्ही सर्व सांगितलं आहे. हां, अजून काय सांगायचं झालं की सर्व स्टेशन्सवर जसे 11 स्टेशन्स आहे, सर्व स्टेशन्सवर ही 2 मिनटं थांबते. फक्त रत्नागिरीला ही 5 मिनटं हॉल्ट करते. बाकी तर मी सर्व डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला काय अजून डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारा. आता येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता उद्या आपण काव्याशी भेटूया, काव्याच्या घरी जाऊया, नंतर आपण आजी आत्याच्या घरी जाऊया आणि आपण बाकी सर्व पण निसर्ग एन्व्हायरमेंट रत्नागिरीमध्ये धबधबे पण आपण ट्राय करूया बघायचे. आणि जेवढी काही ग्रीनरी आहे जसं किती छान वाटतं आहे एन्व्हायरमेंट कसं तेही मी तुम्हाला दाखवायचं ट्राय करेन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.